नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहताय तर डिजिटल अहिल्यानगर आणि आता आम्ही आहोत मॅक केअर हॉस्पिटलच्या या परिसरामध्ये. गेली 2 दिवसांपासून धीरज परदेशी मृत्यूशी झुंज देतोय. मात्र त्याची प्रकृती आता चिंताजनक असल्याची माहिती समोर येते आणि या पार्श्वभूमीवर मुकुंदनगर हल्ला प्रकरणात धीरज परदेशीची मृत्यूशी झुंज सुरू आहे. हॉस्पिटल बाहेर कार्यकर्ते आणि नातेवाईकांनी मोठी गर्दी केलेली आहे. मात्र त्याच्या मृत्यूची अद्याप कुठलीही अधिकृत घोषणा समोर आलेली नाही. त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवणे असं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि धीरज परदेशी याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर येत आहे. चला बाहेर चला